सोनपापडी सर्व महागडे आणि श्रीमंत मिठाई हरू शकता काय आणि ह्याच बघूसाठी सुरुवात केलो आम्ही बकलावा। ही अतरंगी नावाची मिठाई असा 1800 रुपये किलोची। एक ढास मारताच असा वाटला ड्रायफ्रूट साखरेच्या पाकात बुडवून खातं। बकलावा सारखी बकवास मिठाई आम्ही आजपर्यंत खाल्लो नाही। मगे आमचो मोर्चा सरळ बुंदी लाडवाकडे वळवलो, पण माझ्या बरोबर पोरांग पण काय मजा येऊक नाही। मगे लगेच आम्ही गुलाबजाम उचललो। पोरांग जाम मजा येली, पण गोडसाने माझा डोका जाम दुखूक लागला। जेव्हा आमचो धडक मोर्चा जिलेबीकडे वळलो तेव्हा असा वाटला जिलेबी आता सोनपापडी चांगली सोलून काढतात, कारण जिलेबीची चव आमच्या जिभेका मस्त लागली। पण मग लक्षात इला मिठाईचे बादशाह अजून बाकी आहेत। रसमलाई आणि आमची काजू कतरी हे सोनपापडीकच नाही तर दुनियेतल्या खायच्याही मिठाई बाहेर करतील। चमचोबर रसमलाई खाताच एकदम रसरशीत लागली। काजू कतरी कोकणातले काजू वायनात कुठून बनवलेली काजू कतरी म्हणजे आमचो जीव की पार। काजू कतरी माका आवडणार नाही असा म्हणीत ते मी वायनात घालून पहिलो चेची। शेवटी इली सर्व मिठाईची आव सोनपापडी। दिवाळीक 70 घरांचे हुमरे ओलांडणारी ही मिठाई स्वस्त आणि मस्त कशी ह्याचा कोडा माका पडला। ही सर्व मिठाईंची आव चवीच्या बाबतीत कोणाक ऐकूची नाही। तुमका काय वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा। आता जाता टाय चिपळ्यांची भाऊबीज बघून जावा आणि हाताबरोबर व्हिडिओ लाईक आणि शेअर करूक विसरू नको। भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का। बाय, जय महाराष्ट्र।